नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला कडाकणी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा ह्या वाटीच्या प्रमाणे 2 वाटी गव्हाचं पीठ भरून घेतलेलं आहे, असं शीग लावून भरून घेतलेलं आहे। आणि चण्याच्या डाळीचं पीठ 2 चमचे आहे, म्हणजे अर्धी वाटीला पण कमी चण्याच्या डाळीचं पीठ आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची जायफळ पूड मी कुटून घेतलेली आहे। आता आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे। ह्या टोपामध्ये 1 वाटी मी गूळ टाकणार आहे आणि आपल्याला ह्यात पाणी किती टाकायचे, कारण खिसून घेतला तर वाटी भरून गूळ होईल आणि वाटी ह्या वाटीने आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचे, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही। जर तुम्हाला गोडीला जर जास्त पाहिजे असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गुळ अजून जास्त टाकू शकता, आणि जर कमी पाहिजे असेल तर कमी पण टाकू शकता, पण प्रमाण तेच करायचं। कारण की आणि ह्याच्यात जेवढं पीठ मावल ना तेवढंच पीठ टाकायचं, तर त्याचप्रमाणे मी पीठ घेतलेलं आहे। गॅसवर मी टोप ठेवलेला आहे आणि आपल्याला हा गुळ फक्त वितळून घ्यायचा आहे। गुळ बघा आपला वितळलेला आहे। आता गॅस बंद करायचा आणि हे पूर्णपणे पाणी आपल्याला थंड करून घ्यायचे। हे गुळाचं पाणी आपलं थंड झालेलं आहे। आता ह्या पिठामध्ये गुळाचं पाणी टाकायचं। त्यासाठी बघा मी चाळण घेतलेली आहे, कारण खडे वगैरे जर काय असतील का नाही तर ते निघून जातील, घाण काय असेल तर। आता ह्याला काय करायचं, ह्याच्या जे मी गुळाचं पाणी टाकले ना त्यात जेवढं तुम्हाला पीठ मावल ना तेवढंच पीठ टाकायचे, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही। जे आता मी पीठ टाकले ना ते वाटेचं प्रमाणानं बरोबर आहे, त्यात एवढं पीठ पूर्णपणे चांगलं कालवून होतं। हे बघा आता मी मिक्स करायला लागलेली आहे, तर एवढं बरोबर पाणी होतं। आणि पीठ आपल्याला कसं घट्ट मळायचं, तर ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे। तर मी ह्याच्यामध्ये कोमट तेल टाकणार आहे। बघा कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे। 3 चमचे आपल्याला तेल टाकायचे, पण कोमट टाकायचे। तेला जागी तुम्ही तूप जरी टाकलं ना 3 चमचे तरी चालेल, चवीला आणि छान लागेल। कोमट एकदम तेल, कडक गरम टाकू नका, कोमट टाका। आणि चिमूटभर आपल्याला ह्यात मीठ टाकायचे, म्हणजे ह्याची चव एकदम छान येते। आणि घट्ट पीठ मळायचे बघा, एवढ्या ह्याच्यामध्ये बघा एकदम घट्ट पीठ मळून होईल। आता बघा अशा पद्धतीत मी घट्ट मळून घेतलेलं आहे, असं घट्ट मळून घ्यायचं। आणि ह्यात अजून एक गोष्ट सांगते, जर तुमचं जर पाणी जर आहे जास्त तर तुम्ही ह्यात अजून गव्हाचं पीठ टाका, डाळीचं पीठ टाकू नका, गव्हाचं पीठ टाका थोडंसं, जर घट्ट होत नसेल तर। कारण ह्याला जर 5-10 मिनिट जर आपण ठेवलं, थोडं सैल जर झालं ना तर त्यासाठी सांगते तुम्ही ह्यात गव्हाचं पीठ टाका जर लागलं तर। आता वरनं मी थोडंसं तेल टाकते त्याला, आणि आता आपण बनवून घेऊ। याला काही जास्त वेळ ठेवायची पण गरज नाही आहे। मी जे प्रमाण तुम्हाला सांगितले ते बरोबर सांगितले। आणि ह्याच्या अगोदर बी मी कडाकण्याची रेसिपी टाकलेली आहे, लय जुनी रेसिपी आहे ती, जुनी व्हिडिओ टाकली जेव्हा आम्ही नवीन चॅनल चालू केला तेव्हा, ती मोबाईलवर काढलेला आहे। त्याच्यामध्ये मी गौरीचं पूर्ण विणी फणी साच पूर्ण टाकलेला आहे। ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर तशा पद्धतीत सुद्धा तुम्ही बनवू शकता। आता आपण लाटायला घेऊया। छोटी गुळी घेतली बघा मी कडाकणी लाटायसाठी। तुम्ही जर मोठी जर घेतली आणि चपातीसारखं जर लाटलं आणि झाकणानं गोल गोल केलं तरी पण चालतंय। आणि ह्याला मी 10 मिनिटं पिठाला ठेवलं होतं। आता ह्याला थोडंसं तेल लावायचं, असं खालनं थोडंसं तेल लावायचं आणि लाटायचं। नाही तर तुम्ही पीठ लावून लाटलं तरी चालतंय, ना तर जरूरत पडत नाही, असं जरी लाटलं तरी लाटता येतं चांगलं। फक्त एवढंच कसं साईडनं थोडं थोडं जरी चिरटलं ना तरी काय नाही, झाकणानं वगैरे तुम्ही करा, म्हणजे मस्त होतात एकदम। आणि पॅक बंद डब्यात ठेवायचे, मस्त होतात खायला एकदम। मुलांना असं पहिलं कसे असं जास्त करायचे, 2-2, 3-3 किलोचे करायचे, पण फक्त पातळ लाटा, जाड लाटू नका, असं पातळ लाटून घ्यायचं। ना असं जर चिरटलं तरी काय नाही, असं मोठं एखादं टोपण घ्या, त्यानं तुम्ही असं पाडा, कडक होतात एकदम छान असे। कारण कडकच छान लागतात खायला हे अशा पद्धतीत। बघा छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे करा, आणि ह्याला थोडंसं असं करायचं। आणि आता मी तुम्हाला तळून दाखवते। तेल गरम करत ठेवलेलं आहे, आणि तेल जास्त गरम नाही करायचं, तर गॅस मिडियम केला, तेल गरम झालं की तळून घ्यायचे। एकदम गोल्डन कलर येतो आपल्याला हे बघा तळून घ्यायचे आहेत, मस्त होतात कडक एकदम। मीडियम गॅस ठेवायचा आणि तळून घ्यायचे। एकदम जास्त असा फास्ट गॅस ठेवला ना तर एकदम लाल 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 भडक होतील, तसे नाहीत करायचे आपल्याला। असे बघा अशा पद्धतीत कलर आला का नाही की छान होतात, आणि खायला एकदम चवदार असे लागतात, एकदम मस्त असे छोटे छोटे। आणि अशा पद्धतीने मी सगळे बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।